नमस्कार. मांद्रे नववर्ष स्वागत समितीतर्फे सगळ्यांचे हार्दिक स्वागत. आणि माझ्या बरोबर बसल्यात आमचे उपाध्यक्ष श्री राजी आणि कार्यक्रम प्रमुख श्री परेश आणि आमचे सचिव महेश गोडकर, तसेच आमचे प्रसिद्धी प्रमुख श्री ॲडव्होकेट प्रसाद शहापूरकर. तर आम्ही 17 तारखेक येत्या आयतार दिसा मांद्र्यात एक नवी संकल्पना हाडल्या, मिरगाचो बाजार म्हणून. तर आमचो उद्देश असा की गावातले जे स्थानिक शेतकरी असा, स्थानिक कारागीर असा, स्थानिक कलाकार असा, त्यांचे जे प्रॉडक्ट तयार करता मार्केट, तांकां मार्केट दिवप. आणि आमची विनंती असा की गावातले जे कोण कलाकार असा किंवा व्यापारी असा, शेतकरी असा, कारागीर असा, त्यांच्यानी आपले प्रॉडक्ट ह्या मिरगाच्या बाजारात हाडचे. आणि तसेच गावातले सगळे नागरिक हांकां विनंती असा की तुम्ही हे जे प्रॉडक्ट आमच्या मिरगाच्या बाजारात आसतले ते विकत घेवपाक मोठ्या संख्येने येवचे. आणि शेजारचे जे गाव आमचे असा, मोरजी, हरमल, कोरगाव किंवा पारशी, आगरोडा, यांच्यानी ह्या बाजारात उपस्थिती लावून ही आमची नवी संकल्पना यशाक हाडपाची अशी सगळ्यांक नम्र विनंती असा. धन्यवाद. नमस्कार. मांद्रे नववर्ष स्वागत समितीच्या वतीन आयोजित मिरगाचो बाजार ही एक नवीन संकल्पना घेऊन समिती या वर्सा सगळ्यांच्या फुड्यात येता. मिरगाचो बाजार पावसाची पहिली जी तयारी करची असता त्या तयारीत सगळी वस्तू आणि बाकीचे सगळे धान्य ह्याच्या संदर्भातली सगळी जमवाजमव करून बाजारातल्यान ती विकत हाडप आणि आपल्या पावसाच्या तयारीक लागप, अशा प्रकारचो हो मिरगाचो बाजार. ह्या मिरगाच्या बाजाराच्या निमतान स्वागत समितीन एक संकल्प केलो की गावातले जे स्थानिक रोजगार करणारे किंवा स्थानिक व्यापारी हांकां एक व्यासपीठ दिवचो आणि त्यांच्या कडल्यान त्यांच्या व्यापाराचो विचार किंवा त्यांचो व्यापार जो आसा तो सगळो लोकांपर्यंत पावोवपाचो. हो जो संकल्प केल्लो, हो संकल्प प्रत्यक्षात उतरता. आणि ह्या संकल्पाच्या फाटल्यान आमचे आदरणीय अध्यक्ष श्री सुभाष पार्सेकर सर आणि त्यांची सगळी आमची जी टीम आसा ती टीम वावरत आसा. ह्या 17 तारखेक जो बाजार भरतलो त्या बाजाराच्या निमतान आमकां एक नवीन विचार आणि एक नवीन संकल्पना प्रत्यक्षात उतरता आसा दिसतली. तेव्हा गावातल्या सगळ्या जे स्थानिक व्यापारी असत, ज्यांच्याकडे आपलं उत्पादन आसा किंवा असे काही प्रॉडक्ट असत, ते सगळे घेऊन त्यांच्यानी या बाजारात येवचा आणि हो बाजार फुलोवचो. आणि मिरगाचो बाजाराची संकल्पना यशस्वी करच्या खातीर सगळ्यांनी ह्या हातभार लावचो असं आवाहन स्वागत समितीच्या वतीन मिरगाचो बाजाराच्या जी कमिटी आसा त्या कमिटीच्या वतीन आम्ही सगळेजण तुमकां करतो. ह्या बाजाराच्या निमतान प्रमुख श्री दाजी गोविंद आजगावकर आणि सौभाग्यवती दीपा हडफडकर हे असत. तर बाजारात नेमकं काय घेऊन येवपाचा, कसा असताना याच्या माहितीसाठी यांच्याकडे संपर्क साधूचो असं मी सगळ्यांच्या वतीने आवाहन करते. देव बरोबर.